केला मला वाटतं एसपीचा आपण प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या अशी प्रमुख ठिकाणी जिथे असे हॉटस्पॉट्स आहेत ते आपल्या देखील निदर्शनामध्ये आहेत अशा प्रत्येक ठिकाणी आपण सर्वांनी पुढाकार घेऊन जर का सामंजस्य करार घेऊन तिथल्या तिथे जर का गावागावामध्ये जर का हे विषय जर का मिटले पोलीस स्टेशनपर्यंत हा विषय न्यायचाच नाही हा जर का निर्णय तिथल्या ग्रामस्थांनी जर का घेतला तर मला आपल्या तालुक्याचं वातावरण भविष्यामध्ये असं कधीच तयार होणार नाही. फक्त आपल्या तालुक्यात नाही तर कोकणामध्ये किंवा राज्यामध्ये असं कुठेच वातावरण तयार होणार नाही असा माझा विश्वास आहे. मला वाटतं आपण सर्व सुज्ञ आहोत. जे काही घडलं ते अनावधानाने घडलेलं आहे. देशामध्ये आज जे वातावरण आहे ते अतिशय सकारात्मक वातावरण आहे. या सकारात्मक वातावरणाचा उपयोग आपण याची सकारात्मक ऊर्जा घेऊन सकारात्मक दृष्ट्या त्या आपण सकारात्मक गोष्टींमध्ये आपण खर्च केली पाहिजे ह्या विचाराचे मी तरी तरुण आहे. आज माझ्यासोबत सहकारी असलेले माझे तरुण असतील मी अर्थातच सातत्याने सगळ्यांच्या संपर्कामध्ये होतो आणि मी सगळ्यांना हाच संदेश दिलाय. पहिल्यांदा काय होतं ज्यावेळेला एखादी घटना घडते कोणतरी पुढारी तयार होतो. जसा आपण मगाशी उल्लेख केला की गर्दीमध्ये ज्यावेळेला मानसिकता प्रत्येक व्यक्तीची एका स्वतःचे विचार करायची संपलेली असते कोणतरी पुढारी तिथे तयार होतो आणि तो मग तिथलं वातावरण घडून करत असतो. असे पुढारी आपल्या निदर्शनात नक्कीच आलेले आहेत. आपण त्यांचा बंदोबस्त करा आपोआप सगळं वातावरण मिळेल. मोजके 4-5 लोक आहेत जास्त लोक नाही आणि म्हणून मला वाटतं आणि त्याला कोणालाही जसं मगाशी प्रत्येकाने उल्लेख केला आज मी देखील आमदार आहे. आज गेल्या 2 दिवस मला देखील अनेक फोन आले परंतु मी तिथे स्पष्ट माझी भूमिका फोनवरती देखील मांडली. मी आजही इथे मांडतोय की जर का गुन्हा कोणी केलेला असेल त्याच्यावर त्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याला ती शिक्षा झाली पाहिजे. नाहीतर हे प्रकार भविष्यात देखील अजून वाढत जातील घडत जातील. याला कुठला अंतर लागणार नाही. कुठला अंतर लागणार नाही. कोणालाही वाचवायचं कारण नाही. आणि मला वाटतं एखाद्या व्यक्तीच्या वागण्यामुळे जर का वातावरण गडबड होत असेल तर आपण जबाबदारीने वागलं पाहिजे. आज मी आमदार आहे. आज आमदार म्हटल्यानंतर मी लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर आज मला कुठलाही धर्म नाही मला कुठलीही जात नाही मला कुठलाही नाही मी सगळ्या धर्माचा आहे सगळ्या समाजाचा आहे हे समजून घ्या काम मला वाटतं ही भावना प्रत्येकाने जपून जर का काम केलं तर नक्कीच आपल्या दापोली तालुक्याचं जे नाव लौकिक आहे ते नाव आपण अजून वाढवू शकतो अजून मोठं करू शकतो. आणि मला वाटतं क्षमता ही आपल्या सर्व प्रत्येकामध्ये आहे. आणि जरी मला विश्वास आहे की जे काही घडले 30% जरी पर्यटनाच्या दृष्टीने आपलं जे काही नुकसान आपल्या तालुक्यात झाले परंतु जे आपण सुचवलं आहे त्याला मी देखील दुजोरा देईन. मला वाटतं आता हे चांगलं वातावरण आपल्या प्रत्येक गावागावापर्यंत आपणच पोहोचवायचं आहे. शेवटी बदनामी देखील आपल्या माध्यमातूनच होते ती बदनामी दूर देखील आपल्या माध्यमातूनच होणार आहे. आपापल्या पक्षाचे प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते आहेत. आपण प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या तिथे आपण सर्वांनी तिथे संदेश हा पोहोचवा की आजची बैठक ही यशस्वी बैठक झालेली आहे. दापोली तालुक्यामधलं वातावरण हे अतिशय चांगलं आहे आणि आम्ही मुस्लिम बांधव हिंदू बांधव एकत्र मिळून उद्या 26 जानेवारी आहे. जसं दादांनी सांगितलं आपल्या संविधानासाठी आपलं संविधान स्थापन पण उद्याच्या दिवशी झालं होतं 26 जानेवारीला. उद्याच्या दिवशी सगळे विद्यार्थी दापोली तालुक्यामधला 26 जानेवारीचा उत्सव हा संबंध कोकणामध्ये प्रसिद्ध आहे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. सगळे शाळांचे उर्दू शाळेचे विद्यार्थी आपल्या मराठी शाळेचे विद्यार्थी सगळे विद्यार्थी एकत्र येऊन कार्यक्रम साजरा करतात. हा उद्याचा दिवस हा यशस्वी दिवस असा आपला साजरा करून उद्या आपण सगळ्या बांधवांनी एकत्र येऊया चहा पण आपण जाऊन एकत्र करूया आणि चांगला संदेश उद्याच्या दिवशी आपण आपल्या संबंध रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण देऊया. सगळ्यांना उद्या चहा पण घ्यायला काही हरकत नाही ना बरोबर नाही जायला पाहिजे. आपण सगळ्यांनी पुढाकार सगळे आपण झेंडावर आपण सगळे असतो बरोबर नाही. उद्या झेंडावंदन आहे. उद्या दौराला आपला झेंडा फडकवण्यासाठी आपण सर्व उपस्थित राहणार आहोत. अर्थातच दर 26 जानेवारीला मी दापोलीमध्ये असतो. उद्या देखील मी दापोलीमध्ये आपण सर्वांनी एकत्र होऊन झेंडावरून झाल्याच्या नंतर गणपतीचं आपण नियोजन करावं आणि हिंदू मुस्लिम आम्ही सगळे बांधव सगळ्या समाज बांधव एकत्र होऊन उद्या चहा पण करते आणि उद्याचा आपल्या जे काही 2 दिवस आपल्या आयुष्यामध्ये होते ते घडलेच नाही असं आपण तिथे इथे मी आपण डिक्लेअर करूया उद्या बरोबर नाही. आणि आपण चांगलं वातावरण आपल्या दापोली तालुक्यामध्ये आहे. आल्यापासून मी बघतो अतिशय दडपणामध्ये सगळे बसले नदीच्या दबावामध्ये बसले जरा खुलं वातावरण करूया काही घडलेलं नाही. आणि मला वाटतं आपण सर्वांनी एक चांगला संदेश आजच्या बैठकीच्या निमित्तानं आपण सर्वांनी दिलेला आहे. सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मी आपल्या मनापासून आभार मानतो. मला पूर्णपणे कल्पना आहे